पाऊस आला आहे. पाऊस खूप आहे ना. पाऊस खूप आहे. बसली चला या रिक्षात मस्त दर्शन झालं. नमस्ते सर्वांना. तर आता आम्ही मम्मीला घेऊन थोडंसं बाहेर फिरायला चाललो, थोडं चेंज म्हणून आहे ना. कुठे फिरायला चाललो माहिती आहे तुला? कुठे जाताय तुम्ही? नाही माहिती आहे ना. असंच ग्रीनरी मध्ये चाललो आहे. चला मोकळे आहेत. येस. रात्रभर आवाज. जोरात मिठाई मारा अजून. भरात पेट. बसतील का एवढ्या गाडीत सर्व जरा? आम्ही या रिक्षात जातो का? हे कोणती एरिया आहे? काय आंघोळ करतात इकडे थंड आहे ना जरा वातावरण. गावच आहे ना तो. किती मस्त आहे. आपल्या पुण्यातच आहे. काय आहे ते समोर? ते झरे बघ, नदी आहे. माणसं पण बसली आहेत बघायला. उतरले पण त्याच्यामध्ये. त्याच्यात जातात ना पाण्यात पूर्ण. पाहिजे ना माणसं अजून वरती आहे का हो? हे सीनरी मस्त आहे ना एकदम. मस्त आहे. डोंगर बघ कसं आहे. आधीपर्यंत पाऊस पडतो आहे. सगळे ढग खाली आलेत आहे. इकडे थांबते का रिक्षा? हां पाऊस येतो जरा. छत्री आली आलं ना पुढे आपल्या अजून पुढे आहे का? आमचे दोन्ही रिक्षा इकडे थांबलेले आहेत ना. मस्त ना. अविनाश छत्री घ्या. अविनाश ऐकत नाही. पावसामुळे अजून हिरवेरवा मस्त वाटतंय. आतमध्ये पण असे माणसं गेलेत अजून बाईक घेऊन आणि गाडी घेऊन. ते आले मंदिर पण पाऊस आला आहे. पाऊस खूप आहे ना. पाऊस खूप आहे. मंदिरात जायला शेड मध्येच उभा आहे इकडे. पण हिरवेरवा मस्त वाटतं ना इकडे. छान वाटतंय. नेमका पाऊस आला. आणि ते धबधबा कुठे आहे? तिकडे आहे, समोर आहे. खाली बघून चाला. इकडे पण शेड आहे ना पूर्ण.
हा जरा बघा. आणि ना चांगलं वाटतंय. मस्त वाटतंय. अरे हो मी इकडे या ना, बघा ना पुढे धबधबा केवढा, मला पकडा. बघा पुढे पुढे पुढे. हा बघितला केवढा मोठा आहे बघ. हा मोठा आहे ना मी. आपण आता घर बांधलाय ना, हा तिकडचं सगळं पाणी आहे ना, आजीच्या इकडे जातो तो मोठा दिसतो. असा दिसतो ना. हा तो पर्याय दिसतो जरा. नॅचरल एकदम. सगळं वरचं कापडाचं पाणी येतो ना. छान वाटलं. आणि हाईट बघा एकदम टचलाच आहे बघा. टच झाला पूर्ण आहे ना. आवाज घुमतोय ना. हो तो मस्त आहे ना. मस्त आहे ना धबधबा काजल. मला तर धबधब्यामध्ये जायचंय कारण की मी आधी जाऊन इकडे बघा सर्व बंद केलं. इकडे पुढे जाऊ नाही शकत. आणि पावसामध्येच आम्ही का आलो. आणि आमच्या घरापासून हा बदलापूरच्या घरापासून 8 किलोमीटरमध्येच आहे. कोंडेश्वर टेम्पल म्हणतात ना. आणि कोंडेश्वर धबधबा. आता कसं आहे धबधबा वगैरे बंद केले. हिरवगार मस्त वाटतं ना बघायला. आले सर्व फॅमिली आम्ही आरामात आरामात. करायची सुरू होते. हो जा. दोन जावा इकडे या. दोन बाजूला दोन बाजूला दोन जावा. चला आपल्या रिक्षा कुठे गेल्या. हे आम्ही तिघं आलेलो या रिक्षातून. तुमचे कुठे गेले रिक्षा. बसली. चला या रिक्षातून मस्त दर्शन झालं. जाऊ. मस्त दर्शनात जवळ आलो. दर्शन मस्त झालं, एकदम छान झालं. काहीतरी वेगळं वाटलं. वेगळं वाटलं. हा फ्रेश वाटलं ना इकडे. फ्रेश वाटलं म्हणजे छानच वाटलं. आपण देवाच्या ठिकाणी आलो ना. आणि आजारी पडल्यापासून आपण बाहेर पण आलेलो. बाहेर पण नाही आलेलो. असं कुठेतरी आलो ना आपण देवाच्या ठिकाणी आलो तर खूप समाधान पण वाटतं ना आपल्याला. बरं वाटलं आल्यावर. बाय. डाब्यावर थांबा, डाब्यावर. हा आपलंच घर आहे म्हणायचं. छान वाटतं ना. मस्त. चांगलं वाटतं. तेच आपल्या बिल्डिंगी बघतोय, रोड रस्ते बघतोय. तेच ना. आमच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला पण दाखवतो. एकदम मस्त. तुम्ही पण बघा. हे वेळ खूप मस्त आहे.
मग इथे बापू इथे थांबायचं आहे का? हा इथे बोलले ना आपण. हा हा जरा थांबा इथे. हा, पुढे पुढे थांबा. हा. भाज्या गोळा करतायत. काय करतात ते? कुरडूची कसली भाजी बोलतायत बघा काय करतायत ती बघा. एक कोणती भाजी कमी जमा करताय? कुरडूची भाजी बघतात. कुरडूची भाजी. चला अशी पानं वेगळं काय पाहिजे. कुरडूची भाजी घ्या चला. तुझा काढते ते. आम्ही टायटॅनिक पोच देतो इकडे. टायटॅनिक पोच आला फोटो. हा हा बघा पाठी बघा. वा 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 वा. ते आता तुझा काढूया. तू वरती आहे. जा नको खाली या. काजल बघ घसरायला व्हायचं. घसरायला व्हायचा पाण्यात. नाही वाटतं बाबू घुसरायला. तर भिजायला होईल. घुसलेली ना तो घुसलेला. तेव्हा मी कुठे कुठे आहे? तेव्हा काय खाली बघा कुठे आपण. चला आता तुम्हाला एक वेगळी सिनेरी दाखवतो. तिकडे धबधब्यासारखं बघा पाणी कसं पडतोय खाली. खाली जायला तोही रस्ता आहे आणि हाही रस्ता आहे. चला जाऊया. झालं. असं पाणी इकडे शांत आहे बघा. आणि तिकडून खाली परत. आरामात. चला चला रिक्षात बसा आता. तसं आमची कोंडेश्वरची ट्रिप झालेली आहे ना. कोंडेश्वर किती वाजले? ईश्वर